कोकण रेल्वे मार्गावर धावणाऱ्या मत्स्यगंधा एक्सप्रेसमध्ये मोबाईल चोरीस गेल्याची तक्रार कुडाळ पोलीस ठाण्यात दाखल होती, तर देवगडमधील केळकर विद्यालयातून मोबाईल चोरीस गेल्याची तक्रार देवगड पोलीस ठाण्यात दाखल होती. या दोन्ही चोरीबाबत कसून तपास करण्यात आल्यानंतर मोबाईल चोरीतील चोराला पकडण्यात यश आले. मालवण पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या खुनाचा प्रयत्न करण्याच्या गुन्ह्यातील आरोपी फरारी होता, त्यालाही पकडण्यात यश आले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक दीक्षित कुमार गेडाम यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक प्रल्हाद पाटील व त्यांच्या पथकाने ही यशस्वी कारवाई केली आहे. अशी बातमी मिळतात. मी तसेच पी एस एफ पन्नीस व इतर एल सी वीस असतात कशाने सदर पंपाच्या बाजूला सापळा रचून एम एच 04CJ7194 हा टेम्पो संशयितरित्या दिसला, त्याला थांबून त्याची त्याला चेक केले असता. टाटा एस टेम्पो होता, त्या चेक केले असता त्या टेम्पोमध्ये 100 बॉक्स गोवा दारू भेटली 2,70,000 आणि 5 लाख रुपयाचा टेम्पो असा एकूण 7,70,000 रुपये प्रमाण हा न्यायालयावर तो बस पोलीस स्टेशनला नेऊन तिथे संबंधित आरोपींविरुद्ध तात्काळ गुन्हा दाखल करून सर्व माल जप्त करून ताब्यात घेतलेला आहे. बीड येथून 2 महिन्यापूर्वी मोबाईल बीड येथून इथून एक मोबाईल हस्तगत करण्यात आलेला आहे. तसेच देवगड येथून सुद्धा एक चोरीचा मोबाईल हस्तगत केलेला आहे. असा एकूण चोरीस गेलेल्या 2 मोबाईल हँडसेट. कुठली चोरी होती? इथे देवगड परिसरात झाली होती आणि एक रेल्वेमध्ये झालेली होती चोरी. असे या दोन्ही ह्याच्यामधून 2 मोबाईल आणि आरपीची कारवाई केलेली आहे. तसेच 1999 सेशन कमी गुन्हा होता IP 307 या गुन्ह्यातसुद्धा फेअर आफ्टरला आरोपी होता, त्याला मुंबई येथून ताब्यात घेऊन त्याला कोर्टामध्ये हजर केलेला आहे. तसेच रेडसी ते सुद्धा एक प्रोव्हिजनची रेड करून दारूची रेड करून त्यासुद्धा 5,740 रुपयाचा माल मिळून आला, त्यासुद्धा त्याला त्या गुन्ह्याच्या कामी त्याला अटक केलेली आहे. आता अशा एकंदरीत कालच्या दिवसामध्ये स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई करून संबंधितांना ताब्यात घेतली आहे.